मी नाचणीच्या पिठाचे लाडू बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे 1.5 वाटी नाचणीचं पीठ आहे. म्हणजे ही 1 वाटी म्हणजे ही 1 वाटी आहे. हे 1.5 वाटे आहेत ना, हे बाऊल आहे काचीचे. हे 1.5 वाटी पीठ घेतलं आहे नाचणीचं. आणि हे काजू, चारोली आणि हे मनुका ही 1-1 चमचा आहे. हे खोबरं आहे ना, पाव वाटी आहे. हे ओलं खोबरं आहे किसलेलं नारळाचं, हे पाव वाटी आहे. हे गूळ आहे 1 वाटी. आणि हे वेलची पावडर, जायफळ पावडर आहे. आणि हे घी आहे. हे आता पाणी घेतलं आहे मी, म्हणजे गुळाचा पाक बनवणार आहे. त्याच्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं मी तुम्हाला दाखवते, तेवढं मी टाकते. गॅस पेटवला आहे, भांडं पण ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे घी टाकते, पण पीठ भाजण्यासाठी. आता त्याच्यामध्ये आहे ना हे पीठ भाजायचं आहे. त्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे टाकले, अजून 1 चमचा मी घी टाकते, म्हणजे 3 चमचे टाकायचा. आणि हे चांगलं घी मध्ये आहे ना भाजून घ्यायचं वास येईपर्यंत. हे पीठ कसं 2-3 मिनटं चांगलं भाजायचं, म्हणजे कलर पण बघा त्याचा कसं चेंज होतो. नाहीतर ते काळं पीठ असल्यामुळे ना ते दिसत नाही भाजलं काय नाही ते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे खोबरं घेतलंय ते टाकते. आता खोबरं कशाला घेतलं, ते पीठ आहे ना, पिठाचं कसे लाडू खाताना असं म्हणजे घशाला ठसका बिस्का लागतो, त्याच्यासाठी थोडंसं ओलं खोबरं टाकायचं. हे भाजलं कसं समजायचं, वास येतो चांगला पिठाचा आणि घीचा आहे ना, असं मिक्स वास येतो मस्त, मग आपण भाजला समजायचा. आता छान भाजला आहे. आता मी ते काढून घेते खाली आणि पाक बनवते. हे असं काढून घेतलं आहे पीठ. हे जरा म्हणजे पाक बनेपर्यंत आहे ना थोडं थंड होईल म्हणून थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही टाकत. असं थोडा पाक बनेल एवढा टाकायचा, लागला तर आपण टाकायचा परत. तर गुळ आहे ना तो खडा आहे ना, म्हणून असा किसून टाकायचा सुरीने. असा गुळ आहे ना तो कसा तवतो गुळ. घरात आणल्याने असं समजा एकदा वापरला ना आणि ठेवला की तो तवतो गुळ. आणला तेव्हा एकदम सुका होता. ते आता आपल्याला गरमच करायचा आहे, पाक बनवायचा आहे. तो किसणीवर नाही किसायला होत, गुळ चिकट असतो ना. हे असं गुळ घेतलं ना असं थोडं पाणी ओतायचा आणि आता गरम करायला ठेवायचं. गॅस पेटवला आहे तर जरा फास्ट करते, हे गुळ शिजायला पाहिजे ना, ते पातळ व्हायला. पाक मस्त छान झाला आहे. हे बघा एकदम घट्ट झाला आहे. आता आपण आहे ना जरा पाक गरमच राहू द्या. हे काजू, चारोली आणि मनुका टाकलेत ना, म्हणजे ते असं टाकते. थोडे 1 चमचा वेलची पावडर, वेलची जायफळ पावडर. हे आपण आहे ना सगळं असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी तो पाक ओतते. म्हणजे पाक कसा आपल्याला लागेल तसा थोडा थोडा गॅस चालू ठेवायचा, म्हणजे का परत पाक उरला ना तर तो गरम राहतो, नाही तर सुकून जातो. आता हे थोडा ओतून आधी पहिला मिक्स करते. म्हणजे लागेल तसा घ्यायचा. एकदम ओतला तर एकदम पातळ होईल, म्हणून थोडा ओतायचा. आणि गॅस चालू ठेवायचा पाकाखाली. का पाक जो उरला ना तर त्याच्यात आपण अजून पाणी ओतून आहे ना पातळ करून ठेवतो, नाही तर पाक आहे ना तो सुक्का होणार मग कडक.
ह्याच्यात थोडा लागेल. वास किती छान येतो आहे. असं सर्व आहे ना, हे असं मिक्स करून घ्यायचं. आता छान झालं आहे. ह्याच्यामध्ये काय आता पाक नाही लागणार जास्त. आता एवढं बाद झालं. आता तो पाक जो उरलाय ना, त्याच्यामध्ये आता काय करायचं, हा पाक उरलाय ना, मग पाक तसंच ठेवायचा नाही भांडा. त्याच्यामध्ये आहे ना, त्याचं पाणी जास्त ओतून ठेवायचं. म्हणजे कसं ते गूळ खाली मग लागत नाही बघा. हे असं म्हणजे आपल्याला दुसऱ्या टायमाला उपयोगाला येईल. नाही तर हा पाक आता तसाच ठेवला असता ना, तर ते भांड्याला खूप चिकटलं असतं एकदम आणि निघला पण नसता. आता मी गॅस बंद करते. तो पाक आहे ना, मी दुसऱ्या लाडवाला वापरेन. हा पाक आहे ना, असं पाणी ओतून आहे ना, असं पेल्यात ओतून ठेवायचा काढून. आणि समजा आपल्याला दुसरे लाडू बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी वापरायचा. नाही तर आपण काय चहा सुद्धा करू शकतो, असं काय नाही. आता याचे लाडू वळायचे आहेत. म्हणजे गरम आहे ना, म्हणून जरा थंड होऊ द्या. हे नाचणीचे लाडू कसे चांगले पौष्टिक असतात, डायबिटीसवाल्यांना पण आणि आपल्या घरामध्ये पण. हे लाडू कसे लहान मुलांना वगैरे द्यायचे आणि आपण पण मोठ्याने खायचे. थंड झाले काय बघते, नाही तर हात घालताना भाजतो ना हात. आहे गरमच, पण असे छोटे छोटे आहे ना, असे नाचणीचे लाडू कसे छोटे छोटे बांधायचे. गरम आहेत. असे आहेत ना लाडू छोटे छोटे बांधायचे गरम गरमच. पाकातले कसे लाडू सुकतात ना, म्हणून ते लगेच बांधायला लागतात गरम. पाक एकदा सुकला ना, मग कडक लाडू होणार, बांधायला नाही भेटणार. लय गरम आहेत ते. पण मस्तपैकी दिवाळी करा छान. गुळाच्या पाकातले नाचणीचे लाडू छान झाले आहेत आणि मस्त झाले आहेत. तुम्ही पण बनवा लवकर दिवाळीच्या आधी.